कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। नगर नियोजन कायद्यातले कलम 17(2) रद्द जावना, मात उच्च न्यायालयान नेम आणि अटी रद्द केल्यात। न्यायालयान दिल्ल्या आदेशाक सरकारान मान्य केला, तशेंच आमकां न्यायालयान 6 सप्तकाची मुजत वाड दिल्या। देखून तज्ञ वकील आणि संबंधित अधिकाऱ्यांक घेऊन नवे नेम आणि अटी तयार करतले, अशें नगर नियोजन मंत्री विश्वजीत राणेन सांगले। त्याच्यावर स्टे आहे 6 आठवड्याचा। त्याच्यावर स्टे आहे 6 आठवडे। 6 आठवडे सरकारला वेळ दिलेली आहे टू अप्रोच द सुप्रीम कोर्ट। सो वी अल्टिमेटली इट्स अ लीगल मॅटर, सो इट इज अ मॅटर दॅट इज सबज्युडिस, इट इज स्टील सबज्युडिस। तर त्याच्यावर मी आणि पुढे जाऊन बोलायला गेलं तर योग्य होणार नाही। सो इट इज स्टील सबज्युडिस। सो वेन इट इज स्टील सबज्युडिस, द गव्हर्नमेंट इज विदिन इट्स राईट टू अप्रोच द अदर कोर्ट which we have already mentioned. But I think still it requires application of mind, because all these things involve people's sentiments. गोव्याचे कितीही लोक आहेत आणि कितीही लोकांचं आम्ही मदत करायचा प्रयत्न आम्ही करतो, पण त्याचबरोबर लेट द लीगल ब्रेन्स अँड लीगल पीपल सिट डाऊन अँड डिसाइड व्हॉट इज टू बी डन। पण तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाणार नाही, मी सांगू शकत नाही, कारण मला प्रॉब्लेम काहीच नाही तसा। मला प्रॉब्लेम पर्सनल काय नाही, डिपार्टमेंट आणि आमचे लीगल जे लॉयर्स आहेत सुप्रीम कोर्टचे, जे हायकोर्टचे जे लॉयर्स आमचे रिप्रेझेंटेटिव्ह करतात, ते काय ॲडवाईस देतात त्याच्यावर सरकार चालणार आणि सरकार चालणार। कोणचंही डिसिजन असून दे, मी परत सांगितलं, कोणचंही काही होऊन दे, आम्ही जे काही सरकारने डिसिजन घेतली, मी असून दे, मुख्यमंत्री असून दे, आम्ही ते डिफेंड करायचा आमचा प्रयत्न असणार आहे।